नमस्कार, जय माताजी, जय महाराष्ट्र आणि जय खानदेश. मित्रांनो, मी उत्तर महाराष्ट्र गायक अशोक वडारसे. माझ्या खानदेशातील जनता जनार्दनांच्या पायाची धूळ मस्तकाला लावून त्यांच्या चरणाचं पाणी पिऊन हा अशोक वडारसे सप्तशृंगी गडावर सालाबादाप्रमाणे दरवर्षी पायी चालतो आणि या मायबापांचं मनोरंजन करून माझ्या आईचं गीत गायनाचा मी कार्यक्रम करतो. मी जी काही आज भाकर खातो ती या मायबापांमुळे मी खातो. यांचे आशीर्वाद आहे, यांचे लाईक आहेत, यांच्या कमेंट्स आहेत, यांनी भरभरून प्रेम दिलं म्हणून मी माझ्या खानदेशच्या जनतेच्या चरणी प्रार्थना करतो. खूप चांगला आहे, अप्रतिम आहे. सालाबादाप्रमाणे आई भगवतीचे खूप चांगले चांगले गाणे दिलेत आणि अजून गाणे देण्याचा प्रयत्न करीन. या वर्षी 2026 चैत्र पौर्णिमा उत्सवानिमित्तानं गाणं आपण नवीन बनवलं की जे डीजे वाले आहेत यांनी गाणं वाजवलं पाहिजे आणि लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे म्हणून आपण गाणं बनवलंय. उनी उनी रमणी डीजे नी गाडी, डीजे नी गाडी म्हणी बँड नी गाडी, मायना गडाला चालनी वारी, सकुले मला नाचानी गोडी, उनी उनी रमणी डीजे नी गाडी. या गाण्याला खानदेशातील सर्व डीजे चालक मालक संघटना डीजे वाल्या भावांनी माझ्या गरीबाचं गाणं वाजवलं, प्रसिद्ध केलं. त्याच्याबद्दल मी महाराष्ट्रातील सर्व डीजे वाल्यांचं मनापासून आभार मानतो. आई जगदंबा त्यांना खूप प्रगती हो, त्यांचा भरभराटी यशस्वी हो, हीच मी आईच्या चरणी प्रार्थना करतो. पायी चालणाऱ्या सर्व भाई भक्तांनी आनंदाने आईपाशी सुखरूप पोचा, आईचं दर्शन घ्या आणि सुखरूप घरी जा. पण लक्षात ठेवा, आपल्या चॅनलचं नाव काय साहेब? पीके मीडिया न्यूज नेटवर्क. हा, तर मित्रांनो, पीके मीडिया न्यूज या चॅनल वरती मी मुलाखत घेतली, त्याच्याबद्दल मी पीके न्यूज या चॅनलचं मनापासून आभार मानतो आणि सदैव तुम्ही त्यांच्या पाठीशी राहा. पीके न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.